where he lived. That is what he leaves us. हो ते भुतोर तुम्हाला सांगताली किती रे तो बुत्तीन करून रे वसन दाखवू तुका ही नाकरी तू वसना ते कोणान भुतोर तरी तो कोण सांग ना बुतून ना उडता हे नाकरी वस नाकरी हे थोडे बुतूर उडता ना जकला वस नाक म्हणून वस नाका वसन दाखवत ना नाकरी वस नाकरी कोणी बुतूर अरे ऐकत होते रे मग ना आवाज दिलेलो काय बोललो मी घरी अरे नाही करते गे मग कटकटीची बाबा मारतात रे बॉब मारित तू आपयत मरे तू असं आपयत जरा आपय किती सांग कौशिक बेत संजीला असेल तो त्या गोल मारल्या तर लेते कौशिक गेलो अरे ऋषिकेश रे अरे तो ध्रुवाड पाहिजे ध्रुवा रे ते गे मान गायन स्टार्ट आता सांगायला ऋषिकेश मात्र तो पण सांगपाला चल म्हणले त्याला Lista. तो आमगेडे येवपाक तुका भिता हांव ताका रोकडो बूक दिवन येवं तें गेलो रोकडे येतलो हा भितर आनी रोकडे येवपाक जाय मातसो टायम लागतलो मागीर अर्दी बरोवपाक उरला मागीर तें बरोवन तें रोखडें जातलें कितली बरोवपाक म्हणून तूं करतालें कितें मा अशें न्हू तें बरोवपाक जाय तें पावना आसलेलें बरें रोकडो यो हा अरे बाहेर सदा
बेगीन पिवपाक खायना चा भूक लागल्या लई. ए, आणि कोणती माझ्या रे? आम्ही का आणि खोडी घालून वयता. टिकटॉक बंदी करूया. गाडी बुगाडी वाली बुगाडी तुला बोलो बॅट हा जोड चला या बऱ्या ए तुम बाबा बैटिंग का बॉलिंग ला टॉस सोडूया पुढे बॅट जवाना तर बैटिंग चल बॉलिंग हम कर आया बॉलिंग अरे टॉस बरोबर आहे आम्ही पण फील्डिंग करूया याकडे होती रे सगळ्या सांगता कोण मुठा बॉल मारवाय ना बॉल खेळला सँडलो आणि तो उडते खावना खबर हा भूत आवडतात होय आणि सँडलो भूतुटी उडता अरे तो मारा पुन्हा बॉल किती रे तुम्ही भूताची गोष्ट पडली जी आता भूत बी तू उडना अरे माग मारतो ना ए बॅट दोन काय ना दोन टाइम ना कितने बाउंड है 3 बाउंड रट्टा मेरे विकेट मोडली गाल गाल आता 8 बॉल कितने बॉल सांगणार मेरे त्यांच्यावर तू आटलो तू हाडता पहिली चालेल आम्ही तू जायचा ना पाहिजे हाडून दिसता पुन्हा असं म्हणशील ना तू वयतो कोण आता हे तू वयतो कोण आता तू कोण सांगता कोण अरे तू काय उन्हा तू सांगता आम्ही या बुतून रे
ada udah kita sekarang. पण बॉल मेळ्ळो बॉल किती दाखव काय नसले पिता
तेन्ना बॉयफ्रेंडा म्हाका हाडपा जाय ते म्हाका तापयतले होय रे ए ध्रुव चल या आमी घरा कितें उलयत तूं चल या उठ मम्मान तूं आस गे नाका मागीर सांग तूं घरा कडेन चल या